आणि पाय आणि माझी मुलं करतो स्वप्नात बोलतो यो मेरा जीत का हाँ मिस्टेक हो गया अरे मेरे लायका किसको छाड़ा तुम निशानों से ओ इधर क्या करेगा हाँ बड़ा सवाल दिखा तुका दिसता तो पुलिस तुझ्या कोर्टात असतो जाल्यार तुका ते इंटरव्ह्यू फेक कोत्ताले असते म्हणून हे पॅनल आयज तुका म्हणून सारको सरप्राईज अरे तो कॅनल मेसाकूच येणार असतो 40 दिस 40 रात्री उपास करून वाके घेऊन आपल्या मामाचो सोबत